कोकणशाहीच्या मंचावर लाईव्ह रंगणार ढोलकी, मृदुंग आणि तबल्याची जुगलबंदी. कोकणशाहीच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त पखवाज अलंकार श्री महेश सावंत प्रस्तुत. ढोलकी भुलली मृदुंगाला, घेऊन सवे तबल्याला हा विशेष कार्यक्रम सादर होतोय. सहभागी कलाकार पखवाज श्री महेश सावंत, ढोलकी श्री दत्तप्रसाद खडपकर, तबला श्री अतुल उमळकर, तालरक्षक कुमार ओंकार वेंगुर्लेकर, लहरा श्री अमित उमळकर. सौजन्य श्री जगन्नाथ संगीत विद्यालय. शनिवार दिनांक 15 ऑक्टोबर 2022 रोजी दुपारी ठीक 3 वाजता महालक्ष्मी हॉल, कुडाळ येथे.